गीतकार गोपाल दादा कराटे शाहीर मुलाकाई निंबळे प्रतीक्षा खाडेकर संदेश डोबळे खास मावशीच्या भूमिकेत सर्वांना आवडता शाहीर किशोर सराफ अमोल माटे संगीत विजय चव्हाण ढोलकी साई मुद्रावकर ऍक्टर राहुल रांगडे मृदुंग सुजित माटे आवाज भजने सहकार्य विशेष सहकार्य प्रतिनिधिनाना बोगिवले अक्षय माटे सुजित माटे अथर्व माटे अनुज माटे राकेश माटे अभी भाविक दर्शन भालेकर तुषार काबिवले पार्थ शिर्के आणि महेश गोरे महाराष्ट्राच्या जवळ छत्रपती शिवरायांच्या मानाचा मुद्रा करून तिथे प्रमाणे चालत आलेला हा शिवोत्सव आणि आज या ठिकाणी कोकण भूमीच्या कोकण म्हणजे या जीवनगरीमध्ये या कोकणची कला आज सादर होत आहे। तिसाई गजर शिवसेना शाखा प्रमुख श्री निलेशजी म्हात्रे उपशाखा प्रमुख महिला आघाडी आणि सर्व मंडळ पदाधिकारी आयोजित या महाराष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवराय आणि या शिवरायाच्या जयंतीनिमित्त उमा मटकर हे प्रमुख होतात आणि या मुंबईसारख्या शहरामध्ये आम्हा कलाकारांचं वास्तव्य टिकवणारं घटनांचा आमचा दिला म्हणून निलेशजी म्हात्रे साहेबांचा आम्ही आभारी आहोत। तसेच शिवजन्मोत्सव सोहळा 2025 गेली 5 वर्ष थाटामाटामध्ये या दिवाणगरीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे। तसेच या ठिकाणी निवेदन म्हणून आपला कोकणची शान रत्नागिरी जिल्हा खेड तालुका गाव शिंगरी देहिवली अजितदादा कदम यांना सुद्धा शाहीने मानाचा मुद्रा करतो। तसेच या ठिकाणी आमचा युट्यूब चॅनल ध्रुव म्युझिक खेळची दादा आणि आलेले सर्व युट्यूबमध्ये यांना सुद्धा आम्ही शाहीने मानाचा मुद्रा करतो। आणि आज हा कोकणच्या कार्यक्रमाची संधी आम्हाला दिले आमचे दादा वैभव नवासुरे परवाजी उमासुरे यांना सुद्धा शाहीने मानाचा मुद्रा करतो। आणि होय असे हो कोकणची कला म्हटली तर प्रत्येकाला कोण लागते तो आपल्या कलेची आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत शांततेचा आश्रय आणि मोलाचे सहकार्य केला यापेक्षा बाजून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो। जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की
शिव पार्वतीच्या माया मावले आई सुखाये भरगाई माता पुष्प फुलांच्या अर्पणे मला करतो विनवणी आता भावया Thank you.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी विविध क्षेत्रातील माथापर मंडळी येऊन घातले. मला सूचना द्यायला आवडत नाहीये, मला विनंती करायला आवडतं. विनंतीमध्ये इंग्लिशमध्ये रिक्वेस्ट म्हणतात आणि माझ्या सर्व दिवावासियांना विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की आपण सगळ्यांनी पहाटेपासून जसं सहकार्य केलं तसं सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अनेक कार्यक्रमात मी माईकवर बोलायला जातो, पण मला इकडची पब्लिक आवडते. त्याचं कारण सांगतो, कारण शिस्तप्रिय पब्लिक आहे. काहीतरी सांगितलं की न सांगता ऐकतात, जबरदस्ती करावी लागत नाहीये. आणि म्हणून माझ्या तरुणाईंना विनंती करेल की आपण माझे पाय दुखी तुम्ही उभे राहिलात, सगळ्यांना विनंती करेल की बसून घ्या. आणि जायचा जो रस्ता, इकडची काही वस्ती आहे ज्या चाळीमध्ये राहत आहेत त्या लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता हवा आहे, तो रस्ता सोडा. आपलं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा आम्हा सगळ्यांची महाराष्ट्राची लोकधारा कोकणचं नमन या ठिकाणी साजरा होणार आहे. मात्र तुम्ही सहकार्य करत नाही तोपर्यंत मी कार्यक्रम सुरू करत नाहीये. मग काय हवंय ते तुम्हीच सांगायचं आणि तुम्हीच मागायचं. कार्यक्रम असंच थांबवला जाईल, मग असंच आपण दोघे एकमेकांकडे बघत राहू, कार्यक्रम सुरू करणार नाही मी. त्यामुळे एक रस्ता सोडा आणि जीवबी मंडळी त्यांनी बसून घ्या. मी शुद्ध मराठीत बोललोय, इंग्लिशमध्ये बोलू. या ठिकाणी कलाकार येणार आहेत, मान्यवर येणार आहेत, राजकीय सगळे अतिथीगण येणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना विनंती करेन की नंतर कार्यक्रमामध्ये व्यत्यय नको, कार्यक्रम सुरू करायच्या आधीच मी तुम्हाला विनंती करतोय. हॅलो, हात जोडून बसलेली भिंतीजवळची सगळी मंडळी, तुम्ही सगळे माझे आहात. मी तुमचा आहे की नाही मला माहित नाहीये, पण मी तुम्हाला आपला मानलंय. सगळ्यांना विनंती करेन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर माझ्या भावांनो
माझ्या ताईंनो, अरे आवाज येतोय का? हा, मग सगळ्यांना विनंती करून बसून घ्या, कारण हा कार्यक्रम 5 मिनिटाचा नाहीये, 3-4 तास कार्यक्रम लाभला आणि अतिशय कार्यक्रम सुंदर आहे. मी बघितलाय म्हणून सांगताय, कळलं का? हा, खरंच जागेवर बसून जर हा कार्यक्रम बघा आनंद होईल. खूप खूप धन्यवाद. आणि नंतर एकदा कोणत्याही विलंब न करता नमाला प्रारंभ करतोय. गणपती बाप्पा. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण कलेच्या आराधना दैवत विघ्नहर्त्या गणाला स्मरून करतो. आणि आज आम्ही देखील आमच्या कार्यक्रमाची सुरुवात विश्वविजेत्या गणरायाला वंदन करून करत आहोत. आणि आपल्यासमोर सादर आहोत गणेश दर्शन, रचिकोपम, मत्स्याचे शरीर आणि हत्तीचं शिर. मत्स्याचे शरीर आणि हत्तीचं शिर हा देखावा आपल्यासमोर गणेश पुराणातील सादर आहोत. गणेश दर्शन, गणेश दर्शन. सर्वा
शिवराम सीताराम वाघे, गाव निर्वाळ वाघेवाडी, तालुका चिपळूण यांच्याकडून आमच्या गणदर्शनासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते हुमनेवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांचे सततचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो रसिको हो, आपणासमोर एक कथा सादर आहोत. दुष्य ब्राह्मणाची कथा. हा दुष्य ब्राह्मण भगवंताची तपस्या करत असतो. एवढ्या उग्रसेन पुत्र कंस अंतर्ज्ञानाने म्हणतो कोणतरी आपल्या राज्यामध्ये तपस्या करीत आहे, ही त्याला सहन होत नाही. ही कथा हरिविजय ग्रंथातील अध्याय म्हणून 172 हरिविजय ग्रंथातील ही कथा आपल्यासमोर सादर करत आहोत. दुष्य ब्राह्मणाची कथा. दुष्य ब्राह्मणाची कथा.
देहाला ब्रह्मपुत्र नारद म्हणतात. 3 तास सप्त पाताळ गमन करत असता जाव म्हटलं भूतळावरती आणि काही तळ लावण्यासाठी साधन मिळतं का पाहू. आलं लक्षात. सर्वांनी उन्मत्त झालेला उग्रसन पुत्र कंस त्याच्या मथुरा नगरीमध्ये जातो. त्याला 2 शब्द सुनावतो, त्याचे कान भरतो, तळ लावतो आणि निघून येतो. नारायण नारायण. चला जाऊया मथुरा नगरीमध्ये आणि राजाचं दर्शन घेऊया. तीव्र मथुरा नगरी जातो. कंस राजाचं दर्शन आपल्या सोबत आहे. नारायण नारायण. राजन त्रिभुवन गमन करत असता जाव म्हटलं आपल्या मथुरा नगरीमध्ये आणि आपल्या नगरीची भव्यता दिव्यता डोळ्याने पाहून घेऊ. परंतु म्हणजे काय बनायचं तुम्हाला नारापुरे होते ते सांगा मला. नारायण नारायण. देव दानव भूत पिशाच सारे आपल्या नावाने थरथर कापत असतात. नारायणपुरे कुठल्या देवाला किंवा मानवाला आमच्या समोर बोलण्याची हिंमत नाही. एवढा असता कुणाच्याही आपल्या नगरीकडे वाकड्या नजराने बघायची हिंमत नाही. राजन बरोबर आहे तुमचं म्हणणं. परंतु एक दैत्री अतिसामान्य ब्राह्मण आपल्या राज्यामध्ये त्या श्रीहरी विष्णूची तपश्चर्या करत आहे. नारायणपुरी तुम्ही नारायणाची चेष्टा करताय. नारायण नारायण. चेष्टा नाही राजन, हे मला दिसले, हे आपणास सांगितले. राजन आम्हाला तापवण्याचा प्रयत्न करू नका. तुमची काल लावत आली असेल तर बिघायतोय. नारायण नारायण. राजन या नारदावरती जर आपला विश्वास नसेल तर आपण स्वतः जा आणि निशा करून घ्या. राजन होय नारदपुरी आम्ही प्रत्यक्षात जाऊन आमच्या राज्यामध्ये कोणता ब्राह्मण तपश्चर्या बसलाय हे आम्ही स्वतःनिशी पाहू. होय राजन. परंतु जाता एक सल्ला देऊ इच्छितो. राजन बोलला ह्या कौशला आणि नारदाकडून सल्ला कोणता सल्ला. राजन नारदाचा सल्ला पटला तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तुम्हाला बोलायचं ना आम्ही समजलो. तुमची काल लावून झाली असेल तर मी माहितो. राजन एवढा अहंकार बरा नव्हे. आम्ही स्वतःला श्रेष्ठ समजतो. हा दोष कुठलाही चुकणारा नाही. आज एक दिवस तुझा घात जरूर करणार. तुमची काल लावून झाली पण मी माहितो. Say
त्याच्यामुळे टाइमपास झाला ठेवायला पण तयार नाही हे काय फक्त 25 मिनिट खाल्ला तिथे पण तयार झाला मला त्याच्याकडे Thank you.
सांगितलं माझा देव आहे. अरे साधा पाण्याचा घोट तरी पिऊन द्यावा नाही. अरे पाणीच काय तुला मिळणार नाही. महाराज त्याचा छळ का सुरू केला आपण? अरे छळ म्हणजे तो आपल्या राज्यामध्ये त्याच्या देवाचं नाव घेतोय. अरे मूर्खा माझा ऐक. महाराजांना शरण जा तर तुला ते सोडणार नाही. ऐक माझं. अरे अरे मी म्हणून पद केले पण तो तुला शरण झाला. अरे असे हात करू नको. तुला एक नाही 1000 वेळा सांगतो. फक्त आणि फक्त माझा परमेश्वर आणि देवच श्रेष्ठ आहे.
तुझा शाप मला नाही बघणार. महाराज महाराज आनंदाची बातमी आहे महाराज. सारे जनतेला वेडे वाटा महाराज. आपण मामा झाला. आनंदाची बातमी. आम्ही मामा झालो. आम्ही मामा झालो. केलंच काय? हाती मारून मी काही वाटा. आज आम्ही मामा झालो. आज पाऊस कमी झाला. पण कोणापासून मामा झालो ते सांगितलंच नाही. महाराज देवकीला पुत्र नांदाचा लाभ झाला. महाराज देवकीला नाही नाही देवकीला पुत्र ही बातमी खोटी आहे. बातमी खोटी आहे बरोबर. म्हणजे आम्हाला मृत्यू आहे. महाराज आम्हाला मृत्यू आहे. नाही घाबरणार. नाही घाबरणार. नाही मृत्यूला घाबरणार. महाराज म्हणजे त्या ब्राह्मणाने दिलेला शाप खरा ठरला. होय त्या ब्राह्मणाने दिलेला शाप खरा ठरला. ताबडतोब गोकुळाचा चारी बाजूला बंदोबस्त ठेवा. कुठल्याही बाबतीत भार्याचा कबर आहे. जसे आज्ञा महाराज. अरे कार्य नाही तुला सोडणार. तुझा काळ तुझा काळ गोकुळा तारादारी वाट आहे. तुझा काळ गोकुळा तारादारी वाट आहे. तुझा काळ जन्माला आला आहे. अरे तुझा काळ जन्माला आला आहे. हा पाऊस नाही वापरणार तुला. अग्रण विक्रांत अजरा महाराज आहे. महाराज काय काम आहे? पुत्र कृष्ण खेळ करत आहे. खेळ चालू असताना कृष्णाला ठार मारा एवढीच तुम्हाला कामगिरी आहे. ठीक आहे महाराज असं जातो. आता काट्याला आपण 1000 म्हणजे झाले ना. पासून तू वाचणार नाही लक्षात ठेव.
बबलूजी उमासरे व संकेतजी उमासरे यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर आम्ही श्रीराम नाट्य मंडळात आमचे मुंडेवाडी तालुक्यातून जिल्हा रत्नागिरी याचे सतत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बंदिशान मध्ये जन्म झाला तो मी श्रीहरी. बंदिशान मध्ये जन्म झाला तो मी श्रीहरी. बंदिशान मध्ये जन्म झाला तो मी श्रीहरी. बंदिशान मध्ये जन्म झाला तो मी
अरे कुठं घाबू? माझ्या गाईचं नाव काकू. अरे तुझ्या गाईचं नाव घाबू होय? अरे तुला काय वाटलं? मला वाटलं कुठं घाबू काय म्हणून. माणूस आहेस तू? काय काय बोलतो? मला कशाला रे आवाज मारलीस तू? अरे रेड्या तुला आवाज का मारली? हा. सांग काय? हे बघ, अरे आपल्याला आज देवाने हाक मारले, देवाने हाक ऐकू आले बरोबर. हा. तुला आवाज दिला. काय बोलतोस? हा. अरे पण कुठल्या? हा. देवाने हाक मारली नाही. होय. अरे पण देव दिसत नाही पुढे. तेच मी पण बोलतोय. पाहूया का? आधी देवाला पाहूया. दिसत लगेच. आपला? बोल ना. अरे देव आपल्या पाठीमागेच आहे. म्हणजे उभ्या? होय, चल, आधी भेटूया. लक्ष घ्या त्यांचा. देवाच्या घरी. हा, मा. हो, एवढा नाही गणपती. काय म्हणता देवा? आज खूप दिवसांनी चालू गेले अरे हे फाकड्या. बोल ना पेंड्या. अरे देव काय म्हणले की अरे देव बाप्पा माझ्या मनातलं म्हणाले. काय म्हणतो का? मला सांग. अरे येड्या, माझ्या तेच बोलतोय. अरे बरेच दिवस आपण केली केलं नाही. तेच केलं नाही. अरे आज देवाची इच्छा म्हणून आणि तेच. पहिलं कसं रे? हा. पण मी काय बोलतोय? काय म्हणतो? विटी दांडू खेळायचं. हा. पण विटी कुठं आहे आणि दांडू कुठं आहे रे? अरे ते पण बरोबर आहे. अरे विकी दांडू हाय. हा. मी काय विकी दांडू नाही आहे. ते पण बरोबर आहे. अरे पण विकत नाही आहे. मग हाय कुठं? अरे मेल्या घरी आहे. घरी आहे. हा. म्हणजे तुझ्याकडे दांडू आहे. माझ्याकडे दांडू हाय. तो ठेवलायस कुठं? ठेवाय हा. ठेवलाय तुला सांगतो. मला एकट्याला सांग. हा. पटकन जाऊन पटकन घेऊन या ना. लगेच घेऊन. दांडू कुठे ठेवलाय? माझी पाठची पट्टी आहे ना, म्हणजे जेवणाची. जेवणाची पट्टी. हा. त्या कौलावरती सुकट टाकलाय बघ. दांडू. हा. चुकत काढी टाकलायस. अरे मेल्या, हा. पहिला दांडू होता हा. ना. अरे खेळ खेळून खेळून मोडून गेला. बरोबर आहे. अरे म्हणून आता दुसरा दांडू तयार केला. दुसरा काढलाय. सुकट टाकलाय. मी काय बोलतो? काय? दांडू तुझा घेऊ. हा. पेटी माझी घेऊ. दांडू माझा म्हणजे विकी तुझी. चालेल ना? पटकन जाऊन घेऊन या. आलो लगेच येऊन. या बोलत या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व कार्यक्रमासाठी आलेल्या शिवसेना शाखा प्रमुख मातोश्रीनगर आणि जी भोर साहेबांचा शुभारंभ झाला आहे आणि भोर आपला मनापूर्वक स्वागत आहे. राहणार मुक्काम पोस्ट भागात तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी आणि या कार्यक्रमासाठी आणि जी भोर साहेबांना 500 रुपयाचा पारितोषिक आले. राजपूतच्या या ठिकाणी लोक स्वागत करतात, सन्मान करतात, आदर करतात. आपल्या भेटासाठी आणि जी भोर यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक आणि खूप खूप धन्यवाद. येणारा करू द्या पावसाचा पाऊस, नव्या नव्या पैशांचा पाऊस करू द्या. धन्यवाद. हे पेंड्या. बोल बापड्या. मी काय बोलतोय? काय म्हणतोय? हा तुझा दांडू. अरे माझा दांडू पण आहे. हा वाकडा कसा काय? ऐकायला बोलू नको. तू इथे कधी खेळलास ना? अरे मी विटी दांडू कधीच खेळले नाही. नाही खेळला? हा. अरे येड्या, मग तुला सांगतोय काय सांग? हा दांडू आपलाच वाटतो. अरे, कारण आपण विकी गल्ली काढून गल्लीमध्ये ठेवतो बघा. बरोबर अशी. हा. त्या गल्लीत घालून दांडू आपल्याला बरोबर दिसते. मला जाते विटी. हे पण बरोबर आहे. हा तुझा दांडू हातात घेऊन ठेव. घेऊ. आता माझी विटीवर. ही माझी विटी कशी आहे? अरे, हा? अरे माझ्या दांडू पेक्षा तुझी विकी झाली आहे. ही माझी जी विटी आहे ती तुझ्या दांडूला झेपल काय? अरे जमना. झेपल? अरे म्हणजे काय? मग चल, दांडूचं नाही पाहिजे. बघूया आपण. हा. कोण देवानं? आपण गेल्या फोन करूया. कोण ठिकाणी काय करतोय आपण? आज आपण बोलतोय करूया. विटी दांडूचा कुंजवनी केलं रंगना. विटी दांडूचा रंगना. विटी दांडूचा कुंजवनी केलं रंगना. विटी दांडूचा रंगना. विटी दांडूचा कुंजवनी केलं रंगना. विटी दांडूचा रंगना. विटी दांडूचा केलं रंगना. यमुने तीराला रंगना. यमुने तीराला विटी दांडूचा केलं
पुढच्या वनामध्ये विविधांचा खेळ चालू असताना त्या कौलाने अनेक जणांना वेगवेगळी रूपं घेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांच्या वधासाठी आपला दुसरा रूप घेऊन महिषासूर नावाचा दैत्य पुढच्या वनामध्ये कृष्ण वधासाठी येत आहे. शीतल भेटे यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्रीराम नगर नाट्य मंडळ आपले हुंडेवाडी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वैभवजी उपासरे यांनी बॅटरीशी संपर्क साधायचा.
मथुरेचा बाजार भरलाय ग सयानो बाजारी जायचंय ग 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 साधी मोहात डोक्यात विसरी पाय वाट साधी मोहात डोक्यात विसरी पाय वाट वीर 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 राम मातरानी समजलंय वीर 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 राम मातरानी समजलंय मथुरेचा बाजार भरलाय ग बाजारी जायचंय ग मथुरेचा बाजार भरलाय ग सयानो बाजारी जायचंय ग बाजार भरलाय ग सयानो बाजारी जायचंय ग मथुरेचा बाजार भरलाय ग सयानो बाजारी जायचंय ग संगमेश्वर डिंगणी यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिकालय तसेच अर्णव सुनील खेडेकर आमचे बंधू अर्णव सुनील खेडेकर यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिकालय तर आम्ही या सर्व बक्षिसदात्यांचे श्रीराम रमण नाट्य मंडळ कामते हुमनेवाडी तालुका जिंकून त्यांचे सत्तरशे आभारी आहोत। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। मंडळी कला सादर करत असताना आम्हा कलाकारांना आपल्या टाळ्यांची गरज असते म्हणून म्हणेल वाजवा ना। जसं म्हणतात की अंधारात चालताना प्रकाशाची गरज बसते, अंधारात चालताना प्रकाशाची गरज बसते, उन्हात चालताना सावलीची गरज बसते आणि आम्हा कलाकारांना
आपल्या टाळ्यांची गरज पडते. पाऊस पडू द्या टाळ्यांचा, जमलं तर पैशांचा, किशाला थोडासा हात घाला आणि या कलेला दाद द्या. एकापेक्षा एक कला आपल्या समोर सादर करेल, मात्र कमी पडतात त्या टाळ्या आपल्या सहकार्याला हवेत. या ठिकाणी संतोषजी उमासरे, वैभवजी वाडी यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक आले. संतोषजी उमासरे आपला खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आपल्याकडे वळतोय, वाजवा ना मेलानं स्वतःच्या हाताने, हात आहेत त्यांनी टाळ्या वाजवा, त्यांचा हात नाही देण्याचा प्रश्नच नाही. ओके, धन्यवाद. आम्ही आहोत गवळ्याच्या नारी, हळू चढवितो नंदाचा वारी. अगं राधे, चल मग जाऊ बाजारी. अगं चंद्रा, बाजारी जायचं खरं, चंद्रा बकरीची वाट माहिती का गं? नाही ग, पण ती वरच्या आळीची खटाळ मावशी आहे ना, तिला हाक मार बघ. ठीक आहे मावशी. अगे मावशी, मावशी, अगे मावशी. अगं काय गं परत तू? अगं लवकर. अगं आले बघा. समजमणाऱ्या चांद राती पडलंय पिठूर चांदणा. समजमणाऱ्या चांद राती
हॅलो. इथे असलेले उपस्थित कोकणातील सर्व युट्यूबर्स यांकडून आताच्या उस्मान गीतासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गायकीने रंगमंचावरती येऊन सगळं गाणं व्हायचं. पार्थ रवींद्र थोरे, गाव निर्वाडे, उस्मानवाडी याच क्रमांक संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच यशस्वी पाताडे यांकडून कृष्णाच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच विकास किंजळे यांकडून मावशीच्या भूमिकेसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सुंदर असं नाव आहे. विकास किंजळे. खुर्चीवर खुर्ची डबल खुर्ची, खुर्चीवर खुर्ची डबल खुर्ची. विकासराव तुमचं नाव घेते, तुम्ही माझ्या परशानी, मी तुमची. हे राधे, काय गं मावशी? अरे असं अचानक मला बोलवायचं कारण तरी काय ग? मावशी काय ग? पोरीपर्यंत नाही विचारायचं. काय म्हणतेस? मावशी हा मग पोरीपर्यंत बाजूला विचारायला मग जा ना. काय ग? त्यासाठी तुमची गरज आहे ना. म्हणजे माझी गरज आहे. मग पोरी ना अगं बाजारात जा, तुम्ही तयार झाले काय ग? झाले बघ मावशी. मग एक काम करा, काय करायचं? एक नंबर लावा, काय मावशी? एक नंबर लावा. कशासाठी? अगं तुम्ही काय घेतलंय काय घेतलंय ही दिव्यातली लोक विचारणार कुणाला, म्हणून ते सांगा नंबर लावा. मावशी असं बोल ना. मग तसं बरं आई. हा मावशी काय ग? मी की नाही घेतलं छास. अगं तू घेतलास, मी की नाही घेतलं छास. अगं तू घेतलास दिसली की नाही खास. एकदम झकास. आता माझं बघितलं तुमचा प्रकाश. काय चंद्रा, अगं चंद्रा वाट बघता तुझी पोरा 10-15 बघणारच. तिकीट काढून आलीस काय? कशी पकडली मला? मावशी घेऊ म्हणते. म्हणजे मावशी हा. विकायला घेतलं दही. अगं तू घेतलास काय? विकायला घेतलं दही. अगं तू घेतलास कधी? आणि मला विचारूच नको काय. तुझ्या तोंडाला लागला कांदा, मला विचारू नका काही. आता मागे का बाई? पायतारा अगं तारा, घाल समोर बसलेला पोराना वारा. मावशी काय ग? ते मला
मलाच गरम होते तर ह्यांना कुठे वारं म्हणजे तुझा कूलर बंद पडलेला दिसतो. गरमीचा सीझन चालू झालाय, चालू करून घे. हा काय घेतलाय? मावशी हा. मी तिने घेतला खावा. अगं तू घेतलास? मी तिने घेतला खावा. अगं तू घेतलास खावा. आणि सांगा कुणा कुणाला हवा. हात वर करा हात. आम्ही बघतो इकडून. उभा राव काय एवढी जेवढी कोकणात त्यांनी हात वर करा. ती काय नक्की घेतलाय खावा, पुन्हा कुणाला हवा. हवाच भेटणार, बाकी काय नाही. तुमचा खावा तुमच्याकडे ठेवा आणि आता मागे जावा. बस तू काय घेतलायस का? मावशी ती का मावशी अगं तू घेतलंस लोणी. मावशी मी तिला घेतली लोणी. तू घेतलास लोणी. आणि माझ्या तो पाहू नका कोणी. सगळ्या तरुण पोरांनी डोला बंद करा. ही चाव पडा. उगाच तो बॉल टाकू नको. झालं व्हा माग. तर तुम्ही काय घेतलं? मावशी हा मी गवळण साधी सुधी. तू गवळण साधी दिसते नाही, साधी सुधी काय ना. अगं मावशी हा. मी गवळण साधी तू सुधी. गवळण साधी सुधी. आणि मी घेतली बासुंदी. मग तुझी बासुंदी तुझ्याकडे जासून. बघा तुम्ही मुलींनी काय घेतलंय काय नसलंय याची ओळख तर आपल्याला झाली. बघा अगं वेळ न करता आपण निघायचं का ग बाजाराला? चला तर मग. अगं मावशी जरा थांब. श्री येवन केदारनाथ नमन नाट्य मंडळ सावर्णा भुवनवाडी यांचकडून मावशीच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी 201 रुपयाचं पारितोषिकालय, तसेच राज रवींद्र थोरे यांचकडून आमच्या उत्कृष्ट गणगवळणीसाठी 101 रुपयाचं पारितोषिकालय. तरी आम्ही श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते हुमनेवाडी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी त्याचे सत्यश आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता निघालो ना अचानक करत का थांबवलीस ग? मावशी काय ग? मला तिला 3 प्रश्न पडले. तुला आले 3 प्रश्न. सकाळी लोक कामाला जातात ट्रेन मधनं, त्याला एवढा प्रश्न नाही पडलाय. मग उचल सांग नाही. खरा उत्तर दे. बरं आहे. हा. मावशी हा. माझा पहिला प्रश्न बघ. काय ग? मावशी हो. तुला ही साडी कोणी घेऊन दिली? ही साडी होय. होय. ही साडी इथं कोकणामध्ये जे अँकरिंग करतात आमच्या गावचं पोलीस पाटील माझी आणि त्या टीव्हीला पण रोज दिसतात. ही साडी मला अजित कदमानी दिले. घेऊन जा तुमची जाता. दुसरी नवीन द्या. मावशी काय ग? दुसरा प्रश्न बघ. हा. मावशी हा. तुला ब्लाऊज कोणी शिवून दिला? हा ब्लाऊज होय. होय. हा ब्लाऊज मला निलेश वाकरेंच्या बायकोन दिला. जाताना कॉर्नरवर थांबा, तुमचा लगेच नंबर लागत. काय ग? माझा शेवटचा प्रश्न बघ. मावशी हा. तुझ्या घरात मंगळसूत्र घेऊन घातलं. हे मंगळसूत्र मला निलेश म्हात्रेंनी केले. केले म्हणजे मी दिव्याच्या महोत्सवला नेहमी येते. मला त्यांनी गिफ्ट दिले. बाई मावशी काय? असं गीत पण देतात? मी फेमस आहे इकडं. मग झालं. अगं पुरीनो ऊन पण खूप होते बघा. वेळ न करता आपण निघायचं काय ग बाजाराला? चांगलं कर मावशी. आता कशाला थांबायचं? तुला कसली खायला लागले? बघा पुरीनो ऊन होतोय. होय. होय ना? मावशी काय ग? आम्हा पोरीपोरीने विचारलं. हो. पोरीला घेतलं काय? हा. नेसलं काय? हा. तू सांगितलं नाहीस बघ. माझं होय. हो. अगं पुरीनो आता मी म्हातारी. कुठून दिसते? मागून बघ. वयाच्या भागाने मी
म्हातारी दिसत नाही का हो? दिसते ना? काय करते? अगं आता मी म्हातारी, माझा कशात काय आणि फाटक्यात काय? अगं माझा कशात काय फाटक्यात पाय आणि माझ्या माराला हा हाताची घडी बांधून बसलेला तरी विचारेल काय? विचारेल म्हणजे सारखा बघतोय माझ्याकडं, तरी सांगायच पाहिजे. आज बाजारला जायचं म्हणजे मी काही ना काहीतरी घेतलंय बघा. अगं मी आज काय घेते? अगं 6-4 बोट मिठ्या एवढा मोठा, खाली बघू नको अंगठे माझं वर आहे. बक्षीसचा दिसेल 6-4 बोट अंगठ्या एवढं मोठं आन दिसाया लाल भडक, लाल भडक म्हणजे खाली बघू नको, साडी फक्त लहान आहे. तुला नाही समजला? अगं परीला तुम्हाला तरी समजला काय का? तुम्हाला विचारा का नाही समजला का? विचारा का? कारण तुम्ही अजून लहान आहात. मी काय घेते? 6-4 बोट अंगठ्या एवढं मोठं आणि दिसायला लाल भडक म्हणजे अशा माझ्या मालाचं नाव. अगं अशा माझ्या मालाचं नाव आईस्क्रीम. एवढं सांगायला एवढा उशीर? कारण चोकोबार पाहिजे पाहिजे नंतर नका पहिलं म्हणजे काय घेतलंय काय घेतलंय राजे न विचार करता आपण बाजाराला निघल्या का? चला तर मग. अरे बेट्या 16,108 रुपयांचा मेळा नाटमाट करून मोठ्या जोमाने मधल्या बाजारात चालला. त्याच वेळेला प्रतिबंध करण्याचे काम मी तुमच्या सोबत आहे. काय म्हणतो देवा? आम्ही दोघे एखादा प्रश्न करून आम्ही उत्तर देणार. अरे बेट्या तू माझा आणि कायदा तुमचा. तेव्हा एवढं होय फायदा आमचा. होय ठीक आहे देवया. बोल ना पेंड्या. अरे देव काय म्हणाला ऐकलं का? काय म्हणते देव बाप्पा? अरे आता काय म्हणाला ऐकलं तू? अरे देव बाप्पा तुझ्याशी बोलले. अरे येड्या माझ्याशी बोलली बरोबर आहे. हा. अरे पण तू थोडी ऐकता अरे मी जोडीला हाय पण बोलले कोणाशी? मग तू काय ते बोल. अरे मी काय ते बोलतो पागल होती. होय त्या जोडीला आलं बरं मला. म्हणजे देव बाप्पांनी कामगिरी सांगितली ती बोलती रे. नाही हा हे बघ सांगतो. देवाने अशी कामगिरी सांगितली. हा 16 हा अर्पण करू. बरोबर आहे. त्यांना आपण मथुरेला जाऊ द्यायचं नाही. हा. त्याचा वरचा श्रीमंत करायचं. हा. मी काय बोलतोय अगोदर सांगता नाही ना. अरे मग ते तर मला म्हणून तुला सांगतो. अरे मी आता आलो तिथून आपण कुठं आलोय? चिपळूण मधून येताना 2 शिव्याच्या गाडी आली असते. हे का झाला? अरे भिंत वाटली असती. अरे हा जर रस्ता बंद केला हा. तर येणार जाण्याची वाट बंद बरोबर आहे. ते पण बरोबर. तुला माहिती नाही काय? पण आपला रस्ता बंद नाही करायचा. त्याला फक्त त्या रस्त्यावर थांबून राहायचं, आपलं जाऊन द्यायचं नाही. मी काय बोलतोय ते किती जण येते अरे त्या फोटात मजूर आहे. आणि आपण किती अरे जण? आपण दोघे आहोत ना. आणि ह्या दोघांची आपल्याला कामगिरी होईल का रे? काय नाही होणार. कशी होईल? हे बघ, हा. इथून ते वर होणार. होय. आपल्या दोघांच्या काही जमणार नाही. कारण दोघांनी 16 मजूर आहे. ते पण बरोबर आहे. मी काय म्हणतोय? एखादा आवाज कोण आहे का तुझ्याकडे? जोडीचा हा
मी काय बोलतोय माझं मुलगा डायरेक्ट हा त्याचा एक मित्र आहे तुझ्या मुलाला मित्र आहे होय अरे पण तुझ्या मुलाला आपल्याकडे एवढं काम करून ना अरे काम करणार आई एवढासा या पुढे कामात आहे ना एक नंबर आधी हात म्हणून घेतो समोर नाही काय म्हणतो आला तर आला नाही तर अरे हे चोत्र्या अरे बापरे बापरे अरे अरे दिवस तेवढी तुझी बोल कसली तू आता हागणार म्हणला हा हा त्याला मग प्रमाण देताना कोण आठवते कोण म्हणजे आठवते एवढं माझा आवाज अरे पोचला. हा त्याच्या वाणी वेगळे ना हात मारतो अरे चोत्र्या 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 अरे पाहिले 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 वेगळ्या हाच तुझ्या अरे हा इकडं पहिल्या नोकूला ते आलो हे माझा आहे आलो हा आलो ये हा मन हात मारिनी या लढ्याच्या चोत्र्याला भेदालो जोडीला गाय गुराना घेऊ नाडी नाडी तपसून नाडी मी काय बोलतोय असं नाही आता येणार नाही याला काय काय होतंय कसं मला काय वाटतं माहितीये काय हा तिकडनी येताना सपाटला अरे म्हणजे त्यामुळे हा असं काहीतरी गडबड करतो काय काळजी करतो माझ्याकडे औषध आहे होय होय मी काय बोलतोय देवानं तुम्ही आले कुठून लोकांच्या वाड्यात जायला सांगतो मी काय बोलतोय आता आले होते आले ठीक आहे काय घ्याल आणि परत ज्याचा वाडा आहे त्याच्या वाड्यात जाऊन बसाल त्याला चायनीज पाहिजे ना मी काय बोलतोय चायनीज नाही मला जमत
मी चायनीज आणि माझं 36 चांगला आहे. दुसरा काय जमल? दुसरा चिकन लॉलीपॉप काय म्हणतोय? चिकन आणि लॉलीपॉप आणि चायनीज काय वेगळं आहे का? अरे मग त्याला कोंबडा होता विचार. मी काय बोलतोय? उलट्या पिसाचा कोंबडा जर गेला तर अंग सोडाल. मग काय पाहिजे आणि परत जागेला जाऊन बसाल. अरे हा उलट्या मिळाला मी काय बोलतोय जेवण काय घ्याल आणि परत चाल. त्याला काय विचारतो रे मग पण तू विचार काय मग तेच सांगतो जेवण काय घ्याल आणि परत चाल. वाचा बसली काय काय पाहिजे हे गाणं बोलतो मी तुम्ही साथ घ्या. सजनी मला आठवलं साठून कुठे ठेवला होता शेवडा आणि मला शिकालास आणि सोडलास. मी काय बोलतो इकडे कमलाशी मला माहिती इकडे काय ठरला होता काय मी. हा 2 मिनिटं याला साप मी घुसल नाही देत. नारायण हा बापसाचा दिले नारायण. थांब मी काय बोलतोय गेलो तुम्ही आलो का नाही तर तुम्ही काय गडबड काय तुमची. मी तुमचं ठरला होता काय तू आला असं हात वर करीन मग कसा ठरला होता. हा मी आलो की वर करू काय आणि तो आला की ताट कर. याला सांगणार कधी पाय. मी काय म्हणतो मला अंडर कोणाचा धरला होता. माझा नशीब तुझा तुला शुद्ध होती का नाही. कार्यक्रम झाला तुला सगळं तुला यायला एवढा उशीर काय झाला. काय सांग तुला काय झालं रे. 2 मिनिटं काठी घेऊन माझी गाय आहे ना. हा ह्याची बाय आहे ना बाय. कुठं आहे बाय नाही गाय म्हणजे काय काय बायामध्ये कमी करा. अरे म्हणजे तुझी काय तिला काय झाला. हा तुझ्या वाड्यात किल्ली म्हणजे काय तुझी आणि माझ्या वाड्यात कशासाठी गेली रे. गाडीचा वाडा आहे ना. हा त्या वाड्यात गेली. बरोबर आहे. मी गेली तिच्या पाठा तू बघायला. पाठोपाठ गेलास. तर काय वाड्यात गेली. हा मी वाड्याजवळ गेलो. वाड्याजवळ गेलास. तू वाड्याचा आवाज यायला लागला. तुझे माझा वाड्यात आणि कोणता रे तो. म्हणजे माझ्या वाड्यातून परत एकदा दाखव. कसला आवाज यायला लागला. काहीतरी गडबड मोठी दिसते. बरोबर पुढे काय केलास रे तू. मी घाबरलो. तू घाबरलास. मी अजून जवळ गेलो. अजून जवळ गेलास. तो वाड्याला यायला लागला ना. माझी वाड्यातून आता मग हालायला लागला. त्याच्या बापसन वाडा काय खर्च मारणार होता काय. माझ्या बाबतीत काय तुझ्या बाबतीत. अरे माझा वाडा होता बरोबर पण चिरेबंदी माझा वाडा आहे. अशी ते ठीक आहे. मग पुढे काय केलास. मी घाबरलो. परत घाबरलास. मी अजून जवळ गेलो. अजून जवळ गेलास. वाडा आला लागला. हा मी घाबरलो. हा. वाड्याजवळ गेलो. हा घेतली काठी घेतली गाठी आणि हलवून दरवाजा उघडला. खडक्कन दरवाजा उघडलास. कडक ना हलू. हल्लो हल्लो वाड्यात काय चाललंय त्याला समजायला नको. बरोबर फार हुशार दिसतोयस. पहिल्यापासून हा ते मला समजतंय. मग पुढं हलवून दरवाजा उघडला तू दरवाजा उघडलास. आणि वाड्यात बघतो तर काय काय रे वासरू दूध पिळत होता.
माझ्या मुलीला धोका दिला. तुझी काय सर्वांना देते? माझी काय सगळ्यांना देते. काय? तू याला शेणा वेगळाच काहीतरी वाटत. तुला समजलं? हे जे काय सर्वांना देते. अरे बोलतोय तुला गडबड कशा? हे बाबा मला नको की आमची लहान मुलं आहेत ना यांना आवड हे ठीक आहे भेटेल ना ती बघ असे घेऊन उभे. मी काय बोलतोय ते बाजूला राहू दे. तुला कशासाठी बोलवलं माहितीये? हा बोल लगेच सांगते तुला. हा सांग नुसते आल्या आल्या बडबड चालू घे काम राहिलं वा अरे आज त्याची भेट आहे इथं. अरे वा वा होय बाबा काय मी काय म्हणतोय तिथं देव येऊ देवाने एक मोठी कामगिरी सांगितली. बाईला कोणी केवढी हे अरे मी तर काम करीन तुमचं काय चालू आहे सांगू हा देव तिथं देव येऊन देवाने एक मोठी कामगिरी सांगितली. 16 17 8 गोपिकांचा पाठ करून तुला निघाल का रे? तू तेच बघतोय कोण बोलतोय आणि मी फोटो टाकतोय कधी. पुढे सांग. हा शब्द आणि शब्द चालून चालून बोल. हा खाऊन बोलू नको. म्हणजे तुला शब्द चावून जाणं खाऊन नको चालू. कसं माहिती आहे आम्ही कोकणात असतो आम्हाला कधी कोण देतोय आणि कचकन खातोय कधी हे बघतो आम्ही म्हणून पटकन बोलतो. हल्लू सांगू बरं ठीक आहे तुला शब्द चावून जाऊन चालून सांग. हा ऐक 16 शब्द 16 शास्त्र 108 108 गोपिकांचा मेळा गाठचा वेळा हाट माट करून मथुरा निघालाय. ताट करून मथुरा. काय करून माठ. अच्छा हाट माट. हाट माठ करून. मग तुला काय वाटला? नाही मला जगत हा. तुमच्याकडे हाट माट असा करतात. हा बरे हा ऐसा ही होता है. तुम्हाला या कसं होतोय? ऐसा होता हा बरे हा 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 ऐसा ही होता है. सावकाश. लेना है तो लो हाँ. आगे छोड़ दो. हमारे वहाँ ऐसा नहीं चले. हा सांग त्याला कसं ऐसा ही नहीं. ऐसा चलेगा. हा. तुम्हारे यहाँ ऐसा रुकता है. सांगणार कधी? ऐकलंस? गवळणी गेल्या पुढं फार उशीर झालाय. पटोपट जायला लागणार. चालेल मग? पण त्याच्या आधी आता काय झालं? मला 3 प्रश्न पडले. तुला 3 प्रश्न पडले आणि ते कोणासाठी रे? तुझ्यासाठी. म्हणजे माझ्यासाठी. बरोबर आज तुझी वाट आहे त्यामुळे मी काय बोलू शकत नाही. अरे पण कोणते होय. पुढे हा पहिला प्रश्न तुझ्याकडं हा पोपट आहे का? हा वेळाय काय रे? मी काय बिन फोकटाचा आहे? हा बिल पकडा अरे लागला. माझ्या इथे पोपट हाय. हा म्हणजे काय? म्हणजे आणि त्याची झोप पण झाला. हा पोपट बोलला? मग काय बिनचा तुझा असतो? दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न तुझा पोपट हा हपणीच करतो. हे अरे माझा पोपट काजूची बोंडा खातो. कोणता करतो? म्हणजे तुझा पोपट रशियन आहे का? म्हणजे साधन आहे. साधन आहे. मग रशियन आहे? मग रशियन आहे. सांग ना. पण बोंडा करताना सावकार का रे? सीन लागला ना हा. हाडका पण अरे एवढा रशियन पोपट घेतला म्हणतोय हा. तो शिकवलेलाच असणार ना. वर्षाची रशियन आहे रे. मी काय म्हणतो ते बाजू जाऊ दे. तुझ्याकडे आहे का रे पोपट? मग हाय मग केवढा आहे? लहान आहे ती. म्हणजे अजून लहान आहे. उडतो उडतो उडतो. पिसाळी नाही हा. आहे पण उडतो. शिकता आली ना तेव्हा होतो. तर मी काय म्हणतोय तुझा पोपट काय खातो? माझा पोपट लाल मिरच्या खातो. मी याला त्याला झोंबत नाही खाता ना. नाही, का ठीक आहे ना. का? अबड. हा. त्याला आत्तापासून लाल मिरच्या खायला लागतात. बरोबर आहे. म्हणजे पुढे जाऊन भोपळी मिरची. ते पण त्याचा बरोबर आहे. तुझ्यासारखं रशियन पोपट अक्का निघी. हा बरोबर झालं तुझं. काजू काय तिसरा राहिला? प्रश्न अजून आहे? अबड. हा. सगळ्यात हा. जास्त वर्ष हा. कुठं पडतो? चल, शोध लावायला लागेल. जंगल कॉलेज, जंगल कॉलेज. तुला काय माहिती आहे? सगळ्यात जास्त जास्त पडतो. आता टाकू अरे कुठे द्या. म्हणणार कुठे? अरे हिमालयात. अरे हिमालयात. कोणी सांगितलं? यांनी सांगितलं. डोका पडले. का रे? हिमालयात पडतो. मग तुला माहिती आहे? सांग बघू दे. सगळ्यात जास्त पडतो हा? दारूच्या ग्लासात पडतो. हे बघ, इथं
कोणतरी बोलला ना तो ह्या ऐकला. मी काय म्हणतोय जो हा शोध लावलाय तू जो शोध लावलाय तो राजा इथंच ठेव पुढे नेऊ नको त्याच्या ह्या बोला पोराला बोलू नको. आणि ही उठके दारू द्यायला जाऊन दादा गवळणी गेल्यात पुढं उशीर भरपूर झालाय आम्ही पाठोपाठ जातोय तू पण लगेच चल चल लगेच. हा हा Oh
सागर आणि सुरेश गाव कुशिवडे आणि लांजा यांच्याकडून आताच्या वन्समोर गीतासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गायकीने पुढे येऊन गाणं म्हणायचं आहे. आया
कोकणची कला साता समुद्रापार नेली असे डायरेक्टर जो शक्तीतून असो नमन असो काशीनाथजी गोरुले या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी आम्ही आमच्या श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते हुनेवार यांच्या वतीनं त्यांचं शतश ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे दिवा शहरात आपण सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. शिवसेना शाखा तिसाईनगर यांच्या वतीनं आजचा हा सुंदर सोहळा आपण पाहतोय. आज सकाळी पहाटेपासून शिवजयंती उत्सव सोहळा आपण साजरा करतोय आणि ज्यांच्या अंकुशाने ज्यांच्या कृपाशीर्वादाने हा कार्यक्रम चालतोय दिवा शिवसेना शहर प्रमुख तुम्हाला सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व ज्यांचा ठाणा दरबारी वेगळाच थाट असतो. दिव्याला काय हवं दिव्याच्या प्रगतीचा ज्यांचा सिंहाचा हात आहे तुम्हाला सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व दिवा शहर प्रमुख रमाकांतजी वडवी साहेब सकाळी देखील आले होते आणि आत्ताच क्षणी या कार्यक्रमाच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला सगळ्यांचा आदरणीय रमाकांतजी वडवी साहेब आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपला प्रेम आपला जिव्हाळा आम्हा मंडळीवर अतूट राहावं. हा त्याचप्रमाणे या ठिकाणी मावशीचं असं म्हणणं आहे की गवळण झाल्यानंतर वगाला देखील सांगा कारण वेगळीच मजा आहे. घरी जाल तर बसाल इकडे बसाल तर हसाल. या ठिकाणी एकापेक्षा एक नृत्य सादर करतोय. मात्र नृत्य करताना वेगवेगळी असतात मात्र गाणारी एक आहे. ते गायिकासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट सुंदर आणि गोड आवाजात गाणं सादर करते. इंटूची आहे इंटू देवडीची आहे पण चिमुकीचा आवाज साता समुद्र पार जाते. भले भले गायकी समर्पिक आहे त्या गायकीसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. धन्यवाद. मावशी युवा गायक तसेच हनुमान चाळ नमन मंडळ दिवा यांची फेमस असणारी चंद्रा अर्थात सुनील मोरे यांच्याकडून तुझ्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सुंदर असं नाव घ्यायचं आहे सुनील मोरे. कोकणामधून येताना मोठा आहे कशेडी घाट. कोकणात येताना आहे मोठा कशेडी घाट आणि सुनील मोरे नाव घेते तुमचं करून अगदी थाट माट. अगे राधे अगं तुम्हा मुलींचा साध आणि शुगर सुद्धा झालाय बघा. अगं वेळ न करता आपण निघायचं का गे बाजाराला. चला तर मग. जास्त वटवट करू नको. काय करतोस काय उडी टाकायची नाही सावकाश जरा ढिला नाही. होय होय बघितल्या उडी टाकायला बघतो. उडी टाकल्यानंतर मोबाईल असलेला मला नाड्याची काळजी आहे. याला कचकन धड व्हायला त्याला ते म्हणून सांगतोय कुठेतरी काळजी करायला. जर ह्या नाड्याची एखादी गाठ निघाली अरे ते राहते नाही तू काय म्हणतोय. हा तसं तुला मग काय म्हणतोय आपल्याला कामगिरी पाहिजे ते त्याला सांगा. ते बघू सांगा लगेच सांग. आता आणून दिला थोडी लागणार बरोबर ना. पाहिलं ना एवढं मी पाहिलं ना हे बघ पुढं बघ. त्या गवळणीची एक मोडकी मावशी आहे. पुढारी पुढारी हा तुझ्या भाषेत लीडर तुझ्या भाषेमध्ये त्या लीडरला लावलं मावशी जेवणात ना भरपूर ना. मावशीचं वजन बघितलं मावशी आधी पाहिलीच काय तिचा वजन एवढा आहे बघ तुझ्या 3 पट होईल.
मी बघतोय. हा, हे बघ त्या मावशीला जाऊन असं विचार वाच ना. ए मावशी ए मावशी. बाजू वजे आलो अजून. हा. ए मावशी हे चोचऱ्या कोण रे आला? पाहुणे आले होते. मी याला कधीमध्ये अरे तेव्हा ती मावशीला बोलवून घे बघा या नाही, नाही, एरवी सकाळची आता. आता मधी झाली. चल ना, आम्ही बघू. समजलं काय सांगायचं मी आहे बाजू. या बघ माझी त्या मावशीला जाऊन असं विचार हा. तुम्ही आलात कुठून तुम्ही आलात कुठे? आणि जाणार कुठे जाणार कुठे? वजनात जायचं हा. हा. तू तिकडे जाऊ मला. मध्ये येऊ नको. लगेच काम कर. लगेच काम. ए, पोरगी तू पुढे. म्हणजे डायरेक्ट विषयात जायचं तुझं ठरवायला होतं. माझ्या पण जरा बघ झलक लागली. तुझं नाव कसं? नाव? हा? मलाच नाही माहिती. अरे आणि इकडे हे प्रभू! अरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमाद आहेत कुठं ते? ये क्या हुआ? कुठं आहे? आंखों से आंसू आ गए. डॉक्टर ने क्यों किया? तुला म्हणून बोलो पहिले गच्चा बांधून घे. हा? बाळा, हा? काय झालं राजा? तू असं करत हा? झाला नाही का? वाट लावून टाकण्याची तुझी शिल्लक पण ठेवला नाही. शामणी आहे. वजन वाढवायला काय गाण्यात आवडलाय का घुसला? लागला आवाज नाही. मला वाटलं बाईचा आवाज कमी आहे म्हणून काय बोलणार नाही. काय बोलत असेल ना? काय ऐकलं नाही? तू बाजूला, तू तिकडे जा. मी मारकुट आहे. तू बोलू. अरे तेवढ्या किती पटवणार नाही. एखादी मला देव का नाही. तू घबरा. हा. पुढे. तर पुढे तुझं नाव कसं? माझं नाव शिवाली एवढी कोहली. मी दिवाळी एवढी कोहली. अरे आवडी नवली गवली करा नाव सर, करा नाव सर. हा. तारा. इथं नाव काय? तारा. कळगाव. कुठं? बंदरा. तर पुढे तुझी इन्स्टा आयडी भेटेल? याला डायरेक्ट इन्स्टाईडी वगैरे काय ते? मी काय म्हणतोय हा जमून नाही का लोकांचा आहे. मग त्याच्याकडे ठेवाय दे नाही तुझ्याकडे किसा नाही म्हणून. लॉक करशील. तुला गाणी टच कर बटन. ती बाई नाही. बापूचे तुझा. रात्री 10 वाजता ऑनलाईन आहे. 10 वाजता असं का? 10च्या आधी वेगळा अपॉइंटमेंट आहे. वाटलं काय? मिस कॉल दिला. चेक करायनंतर नंबर तुझा का माझा देणार. माझा ते मला माहिती आहे तुझा देशी. तर तू हुशार आहे भरपूर. मी काय बोलतोय हे किती छान दिसते रे. हा ही सो ब्युटिफुल, सो एलिगंट, जस्ट लुकिंग लाईक हा एवढी छान दिसते. अरे सोटू बोला फोटो. अरे माझा गवळणीला काय आता तू म्हटलास तुला वाटतं ही सो ब्युटिफुल, सो एलिगंट, जस्ट लुकिंग लाईक अरे माझ्या गवळणीला असं म्हणतोस ही मावशी तुझी कशी दिसते रे? होय रे You are so काला, so काला, just looking like a रेडा. याला जसं काय तुला सगळी तुझ्या अरे हा काय मी काय म्हणतोय त्याला हाय आणि बाय करा आणलीस का. तुला सांगत तू आपला काम करेल का नाही? अरे काय म्हटलंस मला रे मोगली तुम्हाला जंगली म्हटलंस ना रे? तू रशी आणि ठेवशील कुठं.
अनुसरण करणारी आता आतमध्ये आहे. विषय लागला. मी काय म्हणते अरे आम्हा सारे गोपी गवळणीला अडवणार तो आहेस तरी कोण आहे? मला ओळखलीस नाही? अरे खरं नाही ओळखलं? मला ओळखलीस नाही? अरे नाही ना. लड्डू, मुठ्या, स्वामी. इकडे बघा. लड्डू, मुठ्या बाबा. काय म्हटलंस रे? लड्डू, मुठ्या, स्वामी. मला तुझे दोन्ही लड्डू फोडी आणि नुकत्याचे बांधे होते. खरं नाव सांग. बाई म्हणलं ना, बाई. ऐक नाही का? तुला बायपास करीन मी. बरं का? खरं नाव सांग. अगं, मीच तो. अरे पण कोण? अगं, मीच तो. अरे पण कोण? मी याला एवढं सांगायला एवढं बोलायला लागतो. फ्रेंड विषय आपला फ्रेंड. मी याला फ्रेंड. अरे तिला विचारून घे लगेच. तुझं नाव काय म्हटलंस रे? कचऱ्या. चोचरा ना. अरे पण आम्हा सारे गोपी गवळणी ना बाजारी जाताना असं अचानक थांबवलंच का रे? मला उचलून घे मग सांगतो. तुला आणि मी काम नाही उचलून घ्यायचं रे? मी लाडत आलो ना. मग ये ना. घे ना. अरे ये ना. सावकाश बरी बोल सावकाश घे बाय कमरावर. ठीक आहे सोपे तू बांगडी माझ्या बांगडीमध्ये पिन होता तो कुठे गेला? घुसला. गेला. आता सकाळी उठला. माझा पिन नाही ना. सगळे उठून जेवला. मेला तुला पण घाय किती आवड्यासारख्या गतीने ती मला ना, किती वाटते? हिला काय झालं? अरे याची चिजाची नदी तुटते. टूप असेल टूप कधी नाही माहिती. चुन्याची टूप आहे. हा. हिला माझी मिरची दुखली असते. अरे. ही पोपटाला मारायला ठेवली असते. ही तुझी मिरची तेव्हा तिला सरळ वरती यायला सांग. सगळ्या या कोकणवरती कार्यक्रमवरती ज्याने प्रेम करता हा. असं ज्या 5 चिरक्याचं नाव आहे आणि त्या दिव्यामध्ये शिकतो. ह्याला मराठी एवढी कडक नव्हती, आता सगळे करायला लागले. आज 3 वर्ष नमनविधी 4-5 वर्ष आमच्या बरोबर कार्यक्रम करतो 5 चिरके. याच्या आधी जोरदार टाळ्या वाजवा. अगं मावशे या ठिकाणी वेगवेगळी कला तुम्ही सादर करता. तुला गाता येते का ग? अगं मावशे गाता येते तुला? हे मावशी तुला विचारलंय ते. अगं आम्ही हे शिवसैनिक आहोत ना इकडे, धर्मावर दिल्लींची माणसं आहो आम्ही. तर तुला गाता येते का एखादं गीत? आयुष्य ते गावूनच गेले. हा मग ऐकायचं का धर्मपुरांचं गाणं? रमाकांत मोदी साहेबांचं गाणं ऐकायचं का? मावशी आम्ही सैनिक सैनिकचे महापौर माजी महापौरजी रमाकांतजी मडवी साहेब, अजित कदम साहेब त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम केला. तुमचा सगळ्यांचा कृपा आशीर्वाद आहे म्हणून म्हणायचं आहे आम्ही सैनिक सैनिकचे आणि बाळासाहेबांचे. आम्ही सैनिक सैनिकचे बाळासाहेबांचे. भक्त आनंद मठाचे भक्त आनंद मठाचे आम्ही शिंदे गटाचे. तुला काय सांगायचं
मिरची नको मिरची नको द्या तिला मी याला तुझी एवढीशी मिरची. अरे तुम्हाला उचलून घ्यायला सांगतेस का रे घे घे परत घेऊन येते ना काय रे हा अजून वरती घे. आता दुसरं काय करणार? लई मला वाटतंय बघ. आता कसा मावशी काय रे तुझं नाव घ्या तू आणि माझं नाव घे ना हो. पण चांगलं दिसशील का रे चांगला मग घे ना सांगा हा मावशी काय रे? अंड्या वंडे सात हंड्यावरती हंडे सात अंड्या वंडे सात हंड्यावर हंडे सात हॅलो नको अंडा व्यवस्थित ठेव वरती. इकडे ते हा इकडे इकडे हा. अंड्या वंडे सात हंड्यावर हंडे सात त्याला मध्ये पडला बा त्याला मध्ये पाडला भाव म्हातारी बसली पाठावर म्हातारी बसली पाखावर गेला बा झालं लक्षात ना? काय रे, अंड्याला पोक आला. ठीक आहे बोलतोय पेंड्या. अरे कोकऱ्या मला इकडे लक्ष दे. त्याने फुटबॉल खेळतोय कोकण प्रेमी दिनेश युट्यूब चॅनल कोकण प्रेमी दिनेश यांचकडून तुझ्यासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चौधरी सुंदराची शायरी घ्यायची आहे. वा. शायरी हा. येणार. हो इथं काळजी आहे माझी. हो ह्याला मला मला वापरच इथे जास्त आहे शायरी जरा ईर्ष्या दिशा बोला ईर्ष्या दिशा बोला आवाज ईर्षा दिर्षा फूल है गुलाब का वा. तो कांटों से क्या डरना जोरात, फूल जोरात. है गुलाब का तो कांटों से क्या डरना प्यार किया इन गौलन इनसे हाँ, हाँ. तो ये मावशी से क्या डरना अरे आबा सारे गोपी गवळी ना अचानक थांबवण्याचं कार्यक्रम तुमचं काय तुमचं मावशी काय रे? तुम्ही एवढा घाट चढून आला अरे खूप आम्ही जमलोय बघ जमला अरे गावाला होतो गावावर आम्ही मुंबईमध्ये आलो बघ जमला अरे खूप जमलो आम्ही मी तुमच्यासाठी माल आणला काय म्हणतोस काय म्हणजे काही ना काहीतरी आम्हाला अंदाज अरे असं कळलं नाही थंडा आणलाय थंडा खरंच काय रे? अरे खंबा आणला का थंडा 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 हा हा. काय मावशी, आणलंयस? तिला आणलाय स्प्राईट अरे हिला स्प्राईट आणलायस तिला आणलाय कोको कोला हिला कोका कोला तिला आणलाय मिरिंडा हिला मिरिंडा असं, असं, होय, होय, होय. याला माझ्या कमेचं काय समजेल असं. होय, होय, होय. तिला आणलाय मिरिंडा हिला मिरिंडा तिला आणलाय थम्सअप हिला थम्सअप तिला आणलाय कोको कोला कोका कोला याला एवढं मोठं बोलवतच कुठे? अरे माझ्या साऱ्या गोपी गवळीला काही ना काहीतरी तू आणलेस ना रे अरे मग तुझ्या या लाडक्या मावशीला काय आणलेस तुला होय रे तुला घे माझा ए! तुला माझा नको नको तुझा. माझ्या ए, चल. नाही. मी देणार नाही. मी सांग काय आहे माझा हा. 20 वाला म्हणजे लहान आहे म्हणून लहान छोटासा बरोबर आहे 20 वाला आहे. याचा 45 वाला काय रे? छोटा काय रे? याचा 45 वाला हा. आणि त्याचा हा. 2 लिटरचा आणि 2 लिटरचा असला हा. तरी स्वस्तातला आहे हा. अरे तो एक्सपायर झाला माझा म्हणजे काय मला पहिलं सांग माझा म्हणजे अगं माझा म्हणजे माझा ए दुका अरे माझा म्हणजे काय माहितीये काय आंब्यापासून बनवलेला काय हा पदार्थ हा पदार्थ आंब्यापासून बनवलेला पदार्थ म्हणजे माझा चा. समजलं माझं? कोकणात लिहिणार आहे हे माझं की तुम्ही नंतर नंतर दे. होय होय होय. चला. झालं तुमचं सांगून हो. अरे पण आम्हा साऱ्या गोपी गवळीला 16-17 गोपी गवळीला असं एकाची तास म्हणले ए सिटी सिटी कर इकडे. तेव्हापासून ती वाटतं. ती काय बोलते बघ त्याला. तुझं संपलं नंतर संपला माझं संपला. बनवलेला पदार्थ संपला संपला. अरे मग त्याच्यासाठी मोठं वाला तुझा मोठा आहे तू बघ. तुझा माझा मोठा आहे ना? तू बघ. हो, तू आता शांत राहा. तुला पदार्थ होता. डोक्याला तारा देऊ नको. चालू चालू अजून गेलेलं आहे, दिसतंय. काय समोर अरे तुम्ही हलते कोण तू या आम्हाला ओळखलं नाही अरे खरं नाही ओळखलं बघ सांगतोय आम्ही कृष्णदेवाचे घराकडे आहोत ते घ्या आपले अरे पण आम्हाला साऱ्या गोपी गवळीनी ना आज एकाची का थांबवल्या तुम्ही काय रे तुम्ही आलात आणि जाणार कुठे अरे आलो आम्ही गोकुळातून आणि जाणार मथुरेला बघ मावशी काय रे त्या मथुरेला रस्ता बंद आहे अरे नेहमी चालू असताना रस्ता आज अचानक का बंद आहे मावशी तसा आम्हाला देवाचा हुकूम आहे अरे जर देवाचा हुकूम असेल तर तुम्हाला ते काही ना काहीतरी काढणार असेल आहे की तुला काय हवंय अरे काही
मी कोणाला देत नाही. त्याच्या मुळात पण नको. अरे तुम्हाला दादर मुळात कांदे बटाटे नाही विचारत, मी तुम्हाला कायदा विचारते बघा. सांगा तर मग. माझी गाय घेऊन आणत राहिले. तुझी गाय तिकडे घेऊन आलास म्हणजे मी हात मारेन, तू गाय तिकडे घेऊन आलास. चाल लगेच गाईला बांध, खायला टाक. हे बघ तोपर्यंत आम्ही पोहोचला कायदा बांधून लगेच आता काय तुला झालं. हा तुला कायदा आहे काही नाही. आम्हाला कायदा आहे का? सांगा तर मग. ला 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 ला
मावशीला विचार मावशीला करायचा, घोटाळा घोटाळा केला. घातला. अरे मावशीला कायदा काय नाही बनणार हा, काय तेच म्हणतो विचारतो थांब. विचार. ए मावशी काय रे ऐकलंस का आमचा कायदा होय तुमचा कायदा आम्ही ऐकलाय बघ ऐकलं ना होय ना. मग तुला असं करावं अरे लागेल कसं करावं लागेल देवाचा उपमान देवाच्या हुकमानं पेंड्या भागल्याचा आणि कायद्या पेंड्या फटाच्या कायद्यानं हा तुला बसून घ्यावं लागेल असं म्हणताय होय. काय हरकत नाही बघा गेला रे हाय काय हाय हाय अगं देवाच्या हुकमानं आणि पेंड्या फटाच्या कायद्याने आपल्याला या ठिकाणी थांबावं लागते बघ ठीक आहे मग आणि पाणी बसूया तर काय हरकत नाही बघा अरे पेंड्या फाटल्या बोल ना मावशी आणि सारे गप्पी गवळ्यांनी त्या पिंपळाच्या पहाडी बसून घेतोय बघ ठीक आहे म्हणतो काय हरकत नाही बघ ठीक आहे हे पेंड्या हा बोल गवळीने बसल्या का ना? बसला आपलं काम झालं आपलं काम झालं देवाने सांगितलेली कामगिरी झालेली आहे. पार पाडलेली आहे. आता काय करायचं आता जाऊन देवाला जाऊन सांगायचं काय सांगायचं? जवळणी हा. कुठला बारी भरला आहे बस तुम्ही जेव्हा त्यांना सांगायचं. एवढंच ना होय जाऊया पण चल लवकर. चालूया. अगे राजे, अगं, हा पेंड्या फक्त इथून निघून गेलाय बघ आणि त्यांची नजर चुकून बाजारात जायची हीच आपल्याला एक संधी आहे बघ चलता जाऊया. होई ना मग चला तर बरोबर अरे पेंड्या, दिलेल्या कामगिरीचं काय? तेव्हा तुम्ही सांगितलं कामाचा कृपया बंद आहे गौरणी कुठला बारी बसून ठेवला आहे तुम्ही जेव्हा त्यांना सांगायचं ठीक आहे, ये तू. ठीक आहे देवा येतो आधी अरे दादा, उभी राहा. कोण आपण? श्रीकृष्ण भगवान. श्रीकृष्ण भगवान असले नसतात. मग कसे असतात राधे? पायी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, कटेवर हात घेऊन विठ्ठल करत असतात. राधे, तेच तर वेळ धरावा लागतो. मग अंगात आपला जन्मलेला. ऐक तर. मी परब्रह्म भासतो सावळा मी परब्रह्म भासतो सावळा नंदाचा लाडला नंद घरी थोड्या घरी घराने मुलगी नंद घरी
वैभव उमाश्री याचकडून आताच्या वर्षभर गीतासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच अभिषेक पाताडे युवा शाहीर अभिषेक पाताडे याचकडून आताच्या गीतासाठी 111 रुपयाचं पारितोषिक आलंय. या बक्षिसाचं असं म्हणणं आहे की गायिका प्रतिष्ठाताई घाणेकर यांनी रंगमंचावर येऊन वर्षभर द्यायचं आहे. विकास केंद्रे याचकडून कृष्णाच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच अनिल पाताडे याचकडून राधाकृष्णाच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. तर या सर्व बक्षिसात्यांच्या नाट्य मंडळ कापते उंडेवाडी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी सतीश आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या नमन मंडळींचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. चोत्राची भूमिका कोणाकोणाला आवडली आणि चोत्राची भूमिका कोणाकोणाला आवडली
जोरदार टाळ्या. इतुसा होता ना अप्रतिम असं सादरीकरण. एकापेक्षा एक कलाकार या व्यासपीठावर आहेत. पण ही कला सादर करण्यासाठी ज्यांनी व्यासपीठ निर्माण केलं तुम्हा सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व सिसाईनगर शाखा प्रमुख सन्माननीय निलेशदा मातेसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आज ठेवला. माझ्या कोकणची आण बाण शान महाराष्ट्राची लोकधारा आपली संस्कृती आपली परंपरा जोपासणारी ही मंडळी कलाकार यांचे कला सादर करण्यासाठी हे व्यासपीठ निर्माण दिलं. आणि म्हणून दिवावासियांच्या वतीनं कोकणवासियांच्या वतीनं निलेशदा आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. पुन्हा एकदा कार्यक्रमाकडे वळतो. धन्यवाद. रसिक हो कंस वादानंतर लगेचच आमच्या बहारदार विनोदी वागनाट्याला सुरुवात होणार आहे. लक्ष असू द्या. पडलं का माझ्या जन्म पुन्हा? होय देवा. अगो पोरीनो, हे खरोखर श्रीकृष्ण भगवान आहे. त्यांना आपण शरण गेलं पाहिजे. आशीर्वाद आहे. आज तुम्हाला रजा आहे. आशीर्वाद आहे. राधे, तुला रजा नाही. 7व्या अवतारी तुम्हाला वचन
शनया सुरत कानसरे आणि सुजित कानसरे गाव संगमेश्वर उजगाव याचकडून आताच्या गीतासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सचिन हुमणे आशिष हुमणे याचकडून आताच्या राधाकृष्णाच्या प्रेम गीतासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि या दोन्ही बक्षिसांचं असं म्हणणं आहे की सदरचं गाणं वचमोच झालं पाहिजे आणि गायिका प्रतीक्षाताई घाणेकर यांनी रंगमंचाच्या समोर येऊन हे गाणं म्हणायचं आहे. वॉइस मॉड
मधुर वासरे सप्तसुरांवरी मधुर वासरे सप्तसुरांवरी मी प्रीत बावरी तुझी रे राधा बावरी मी प्रीत बावरी तुझी रे राधा बावरी आराध्या मानकर संमेश्वर गाव आंबवली यांकडून श्रीकृष्णाच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्रीराम नमन नाट्य मंडळ आमचे भूमिवेळी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी सदस्य आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी अंकुशजी भांगरे केतकी चिपळूण यांच्याकडनं ज्या गायिका आहेत अगदी गोड आणि मधुर गातात त्या गायिकासाठी 100 रुपयाचं पारितोषिक अंकुशजी भांगरे आपला धन्यवाद व्यक्त करतो. आणि श्रीकृष्णाच्या भूमिकेत या भूमिकेसाठी 200 रुपयाचं पारितोषिक अंकुशजी भांगरे यांच्याकडनं मिळतंय. केतकी चिपळूण यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक श्रीकृष्णाच्या भूमिकेसाठी आणि 100 रुपये गायिकेसाठी. जोरदार टाळ्यांचं कडकडाट अप्रतिम असं सादरीकरण. मित्र मंडळी या ठिकाणी ढोलकीपट्टू अतिशय सुंदर वाजवतात. ऑर्गन बेंजो सगळ्या गोष्टी अगदी ताळेबंदी या ठिकाणी त्यांच्यासाठी खूप खूप कौतुक आहे. मग गायन असू देत नृत्य असू देत सगळ्या माझ्या गवळणी असू देत सगळ्यासाठी जोरदार टाळ्यांचं कडकडाट अप्रतिम असं सादरीकरण. रसिक वैभवासाठी जोरदार टाळ्या कारण आपण हात म्हणून या कार्यक्रमाचा आनंद आहे.